टोपी घ्या टोपी, टोपी घ्या टोपी. एकेकाळी छोट्याशा गावात एक माणूस टोप्या शिवून आजूबाजूच्या गावात फिरून विकायचा. 4 घंटे टोपियाँ बेचने के बाद टोपी वाले ने सोचा बड़े पेड़ की छाए में बैठ के खाना खाकर थोड़ी देर सो जाए. टोपीवाला झोपलेला असताना सर्व माकडांनी एक एक टोपी डोक्यावर घातली आणि झाडावर जाऊन उड्या मारायला लागले. माकडांच्या आवाजाने टोपीवाला जागा झाला. टोप्यांची रिकामी टोपली पाहून टोपीवाल्याला खूप राग आला. तो टोप्या शोधू लागला. झाडावर टोप्या घातलेल्या माकडांना बघून टोपीवाला आश्चर्यचकित झाला. टोपीवाल्याने आपली टोपी हवेत फिरवली. माकडांनी पण टोपी हवेत फिरवली. टोपीवाल्याने टोपी खाली जमिनीवर टाकली. टोपीवाल्याने टोपी जमिनीवर टाकलेली पाहून सर्व माकडांनी आपली टोपी काढून खाली जमिनीवर टाकली. टोपीवाल्याने सर्व टोप्या टोपलीत भरल्या आणि टोप्या विकायला निघून गेला.